नमस्कार, मी प्रमिला. माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. सिल्क साडीचा रोज वापरण्यासाठी 40 साईजचा आज आपण प्रिन्स कट ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचे विसरू नका. ब्लाऊज पीसचा काठ आपण काढून घेतला आहे. या ठिकाणी हे अस्तर आहे, तर अस्तरची आपल्याला करायची आहे घडी. 40 साईज म्हणजे चौथा भाग 10 इंच येईल आणि त्यामध्ये आपल्याला मिळवायचं आहे 2 इंच. जर मार्जिन राहत नसेल तर तुम्ही 2.5 पण मिळवू शकता. म्हणजे 12.5ची घडी या ठिकाणी आपण घेणार आहोत 40 साईजसाठी. डेली यूजचा ब्लाऊज आहे हा सिल्क साडीचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सोप्या पद्धतीमध्ये आहे. खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर उरलेला कपडा आता कट केलेला आहे घडी करून. आता उंची बघायची. उंची होती 14 इंच, 1 इंच मिळून 15 घेतली, जी मागील राहील. आणि बोट ठेवून फोल्ड करायचे आणि पुढील 1 इंचाने जास्त घ्यायची, म्हणजे 16. म्हणजे मागील 15 आणि पुढील 16, तर ती शिवून होईल 14 आणि 15. तर बघा, 1 इंच पण जास्त का घेतो, कारण आपला खालचा आकार तिरका होतो, तो पुन्हा आपल्याला सरळ करायचा असतो. त्यासाठी आपण इथे 1 इंच जास्त घेतो. तर आता बघा, जो आहे सरळ लाईनमधला कपडा तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. बाजू पलटी केली, जास्त बाजू आपल्याकडे, बंद बाजू आपल्याकडेच ठेवायची. शोल्डर या ठिकाणी घेतलेला आहे 3 आणि 6 इंचाचं 40 साईजसाठी 3 आणि 6. मोंडा घेतलेला आहे 6 इंचाचा. पुढील गळा आहे 6.5 इंचाचा. हा तुमच्या आवडीनुसार राहील, तुम्ही ते 7चा पण घेऊ शकता. अर्धा गोलाकार द्यायचा आहे. आता मोंड्याचा आकार पण आपल्याला लगेच देऊन घ्यायचा आहे. इथे चौकोनपासून अर्धा इंच आणि अर्ध्याच्या पुढे पाऊण इंच 2 खुणा करायच्या आहे आणि मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पुन्हा 2 इंच, इथे पण 2 इंच आणि दुसरा आकार देऊन घ्यायचा आहे. मधोमध घेणार आहोत 4.5 इंच. तर मोजून घेतलं तरी चालेल, गळ्यापासून तर खालपासून 4.5 इंच. तर 4.5 इंचाचा टक्स केलाय खाली. 4 अर्धा इंच कमी केला, पुढे 1.5 इंच म्हणजे 4 म्हणजे 4.5 जर आलं तर तुम्ही खाली अर्धा इंच कमी करायचे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच घ्यायचे. मध्ये 4.5 इंच, खाली 4 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच. तर असं तुम्ही घेऊ शकता. 4.5, 4 आणि पुढे 1.5 आणि खोल आकार. त्यानंतर मागील गळा. मागील गळा आहे आपला 10 इंचाचा. पुन्हा 3 वरच खूण करायची आणि चौकोन करायचं आहे 10 इंचावर. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गळा घेऊ शकता. 1.5 इंचावर खूण करून अर्धा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. पहिला आकार 4 पदरावरती कट करायचा आहे. नंतर गळ्याचा आकार पण शोल्डरच्या मधोमध कट करून घेतलाय. पुढील भाग साईडला करून घ्यायचा आहे आणि दुसरा जो भाग आहे मोंड्याचा पुढील, तोही कट करायचा आहे. इथे गळ्याच्या तिथे मधोमध कट करायचा आहे, टक्स नाही कट करायचा. शिलाईची वेस्ट तो आपण शिलाई झाल्यानंतर कट करूया. मागील गळा आहे तोही कट करून घ्यायचा आहे. कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे. रोज वापरण्यासाठी सिल्क साडीचा जो प्रिन्स कट ब्लाऊज आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. पुढील कटिंग झालेली आहे. आता बाहीची कटिंग आपल्याला बघायची आहे. तर बाहीची कटिंग या ठिकाणी अस्तर घ्यायचं आहे. आता डबल घडी करून या ठिकाणी मी घेत आहे. खालचा भाग व्यवस्थित कट करायचा आहे, म्हणजे एकसारखा सरळमध्ये हा भाग आपला आला पाहिजे अशा पद्धतीने. आता बंद बाजू बघा, बंद बाजू इथे आहे. 40 साठी खाली घेत आहे मी 10 इंच, म्हणजे चौथा भाग घेते मी कधी पण बाहीचा खालचा. आता वरती 4 मध्ये 1 इंच मिळून 5 इंचाची बाही झाली. तर 5 मधून पुन्हा 3 इंच आपल्याला कट करायची, म्हणजे 2ची इथे घेणार आहोत. तर कमी बाहीसाठी आपण 3च इंच वजा करतो, म्हणजे बाही छान बसते. तर तिरपी लाईन या ठिकाणी घ्यायची आहे. काहींनी 2.5 ठेवलं तरी चालेल, म्हणजे 2.5 कमी केलं तरी चालेल. पुन्हा 2 इंच, मधोमध पाऊण इंच. वरचा फुगीर आकार देऊन घ्यायचा आहे. पुन्हा खालचा 1 इंचाचा आकार. वरचा भाग कट केलाय. आता बाही खोलून घेऊया. एकावर एक पुन्हा ठेवून घ्यायची, कारण घडी आपली सुट्टी होती म्हणून. आता एकावर एक ठेवून घेतलाय आणि जो दुसरा आकार आहे आता तो कट करायचा आहे. म्हणजे बाहीची कटिंग पण या ठिकाणी आपली झालेली आहे. आता आपल्याला
ब्लाऊज पीसवर बघायचं आहे की आपलं किती आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता इथून मोजलं तर बरोबर या ठिकाणी आपलं 10चं येते. म्हणून आपण 10ची घडी घेतली होती. पुष्कळ होती 10ची घडी, कारण आपली घडी आपण कटिंगला 12.5 घेतलेली आहे. असं पण तुम्ही लावू शकता. बाहीच्या जो आपला आकार आहे तो जर लक्षात नाही आला तर असं पण तुम्ही करू शकता. मधोमध इथे पॉईंट ठेवून बरोबर तुम्ही ते असं लावून बघू शकता, चेक करू शकता बरोबर आहे. बरोबर आहे दोन्ही पण साईड. आता सिल्क आहे तर आपण याच्यावरती आखून घेणार नाही. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे. सुईचा उलटा कपडा बघून घ्यायचा आहे. कोणता सुईचा कोणता उलटा. जो डार्क आहे तो असतो सुईचा आणि जो लाईट कलर असतो तो असतो उलटा, म्हणजे आतली साईड ती. तर जो डार्क कलर आहे तो बाहेरून घेऊया, म्हणजे सुईचा भाग. सिल्क कपडा असल्यामुळे तो निसटतो, आपल्याला तिथे खडून आखता येत नाही. त्याच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे बघा. एकसारखा कपडा खाली करून ठेवायचा आहे, एकदम प्लेन व्यवस्थित. आता इथे आपण बाही ठेवून घेऊया. जो खालचा भाग असतो बंद याचा, तिथे आपण कधी पण बाही ठेवायची, म्हणजे बाहीची फिनिशिंग छान येते. आता फक्त त्याच्यावरती बाही ठेवली आणि हात ठेवून व्यवस्थित कट करायचं आहे, म्हणजे आखायची पण आपल्याला इथे गरज येणार नाही. फक्त हात ठेवायचा आहे व्यवस्थित आणि कट करायचं आहे. हा काठ काढून घेतलेला तो पण त्यावरती ठेवून घेऊया. त्यानंतर आता मागील भाग बघायचा आहे. तर मागील भाग आपल्याला बंद बाजूकडूनच आला पाहिजे, अशा पद्धतीने आपण हे घ्यायचं आहे. कारण मागील गळा बंद असतो, तो बंद बाजूच आपल्याला पाहिजे असते. प्लेन कपडा करायचा आहे एकसारखा व्यवस्थित. कधी कधी खालचा कपडा गोळा होतो, आपल्या लक्षात येत नाही, तो वेळेवर चेक करून घ्यायचा आहे. कारण कटिंग हीच महत्त्वाची असते. सिल्क कपडा आहे. खालचा भाग व्यवस्थित एकसारखा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हात ठेवून घेऊया व्यवस्थित आणि जो गळा आहे तो गळा कट करून घेऊया. थोडंसं वाढव इथे कट केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त जेव्हा कटिंग करायची तेव्हा आपला हात जो आहे तो व्यवस्थित यावरती ठेवून, म्हणजे हलणार नाही अशा पद्धतीने कपडा. इथे तुम्ही पिन टाचन पण लावू शकता किंवा असं पण तुम्ही करू शकता. मागील भाग आपला कट झालेला आहे. त्यानंतर आता पुढील भाग आपल्याला बघायचा आहे. तर पुढील भाग आपला मोकळाच असतो, तुम्ही तो कुठून पण ॲडजस्ट करून ठेवू शकता. असं काही नाही की इथे ठेवला पाहिजे तिथे ठेवला पाहिजे, असं पण तुम्ही ठेवू शकता. जिथे आपला पुढचा भाग ॲडजस्ट होईल तो आपण भाग बघून घ्यायचा आहे व्यवस्थित. खालचा जो कपडा आहे तो बोटाने एकदम व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता जसा आपण ठेवलाय तसा कट करून घ्यायचा आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. थोड्या दिवसासाठी टॉप शिलाई क्लासचं जे नाव आहे ते चेंज झालेलं आहे, तर टॉप शिलाई क्लासच आपला चॅनल आहे. खालचा कपडा पुन्हा एकसारखा करून घ्यायचा आहे. असा सिल्कचा कपडा जो असतो तो एकदम गोळा होतो आणि लक्षात पण येत नाही. त्याच्यासाठी वेळोवेळ तो खालचा कपडा आपल्याला चेक करायचा असतो, प्लेन ठेवून आणि मग तो कट करायचा. कारण कधी कधी कपडा आपला हा तर पुढील भाग आपला कट करून झालेला आहे.
साईडला ठेवूया. आता कटिंग आपली पूर्ण झालेली आहे. आता मुंड्याच्या तिथला जो कपडा असतो तिथे आपण आता पट्ट्या काढणार आहोत, म्हणजे काचपट्टी आणि बटनपट्टी. साधारणतः 3 इंचाची इथे मी घेते, कारण डबलची लावते त्याच्यासाठी. सिंगलची तुम्हाला जर लावायची असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. आता या ठिकाणी ज्या तिरव्या पट्ट्या आहेत त्या पण इथे काढून घ्यायच्या आहे. फक्त पुढील भागालाच लागणार आहे, कारण पाठीमागे आपण उलट पालट करणार आहोत. तर 1 इंचाची थोडी जास्त घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला नवीन असाल तर कमी होते कधी कधी, तर थोडी जास्त घेऊ शकता. 2 तिरप्या पट्ट्या या ठिकाणी पुढील साईडला आपण काढून घ्यायच्या आहे. आता इथे आपल्याला समोर क्रॉस पट्टी लागणार आहे, तर ती क्रॉस पट्टी पण इथेच आपण काढून घेऊया कपड्यामध्ये. तर बघा 2 इंचाची म्हणजे 4 इंचाची पट्टी मी घेतलेली आहे डबलची. आता जो उरलेला भाग आहे तिथे घेणार आहोत कमरपट्टी. तर कमरपट्टी साधारणतः 2 इंचाची घ्यायची आहे, म्हणजे पट्ट्या पण या ठिकाणी आपल्या काढून झालेल्या आहे अस्तरवरती. शिलाईची वेस अडचण येत नाही, किंवा तुम्ही शिलाईची वेस पण ह्या करू शकता. चालू याच्यामध्ये तुम्ही काढू शकता, काही प्रॉब्लेम नाही. 2 इंचाची कमरपट्टी या ठिकाणी आपली झालेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण कटिंग झाली. तर शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया. आता या ठिकाणी आपल्याला सिल्क कपडा असल्यामुळे व्यवस्थित अस्तर त्यावरती ठेवायचे आणि शिलाई करून घ्यायची. खालचं कपडा व्यवस्थित चेक करून शिलाई करून घ्यायची. म्हणजे अस्तर आणि कपडा ब्लाऊज पीसचा एकमेकाला जोडून घ्यायचं असतं. जेवढं अस्तर आहे आपण कटिंगचे तेवढंच ब्लाऊज पीसचा कपडा आपला आला पाहिजे. कधी कधी ब्लाऊज पीसचा कपडा थोडासा मागे पुढे होतो, तर काही प्रॉब्लेम नाही. तो कट करायचा आहे व्यवस्थित, आणि फक्त अस्तरनुसारच या ठिकाणी आपल्याला तो ठेवायचा असतो. शिलाई झालेली आहे. व्यवस्थित कपडा पण कट करून घ्यायचा आहे. दुसरी बाजू बघूया. आता समोरासमोर भाग ठेवून घेऊया, म्हणजे एकसारखे भाग आपले बनत नाही. दोन्ही बाजूंना शिलाई करून घ्यायची. शिलाई झाल्यानंतर आपण जो प्रिन्स कटचा टक्स आहे तो कट करायचा, कारण सोपं जातं आणि फास्टमध्ये पण होतं आणि अडचण पण येत नाही. त्याच्यासाठी पूर्ण शिलाई करून घ्यायची पुढील भागाला, आणि नंतर तो टक्स आपला कट करायचा. बघू शकता सिल्क आहे, पण शिलाई केल्यानंतर व्यवस्थित तो एकदम फिनिशिंगमध्ये येतो. अस्तरनुसार या ठिकाणी पुन्हा कटिंग करून घ्यायची. आता पार्ट एकावर एक ठेवून घेऊया, आणि जो प्रिन्स कटचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. पुन्हा आकार आखून घेऊया थोडासा. आता कट झालेला आकार तिथे पुन्हा शिलाई करून घ्यायची. प्रत्येक पार्टला शिलाई करायची आहे. कपडा आपलं हे झालं तर शिलाई काढून घेऊया, पुन्हा त्यावरती शिलाई करून घेऊया. आता शिलाई झाल्यानंतर समोरासमोर पार्ट ठेवून घ्यायचे, म्हणजे लक्षात येईल आपल्याला कोणता पार्ट कुठे ठेवायचा आहे. आता ही साईड आहे, ही डावी साईड राहील, ती खालच्या साईडने घ्यायचं आहे. थोडीशी शिलाई घेतली, वरच्या साईडला थोडंसं पकडलंय आणि मग तो जो आकार आहे तो गोल करून घेतलाय, आणि त्यावरती शिलाई डबल शिलाई या ठिकाणी दिलेली आहे. आकार पण बघू शकता खूप छान असा आलेला आहे. आता खाली बघा तिरकी जी झालेली आहे ती एकसारखं सरळमध्ये कट करून घेतलंय. मुंड्याचा आकारही थोडासा वरती जातो, तर तो आपल्याला खोल करून घ्यायचा असतो. खोल करून घेतला. दुसरी बाजू, आता ही उजव्या साईडची बाजू ती वरच्या साईडने येईल आपली. थोडीशी शिलाई मारली वरच्या साईडला, खाली पण पकडून ठेवायचे हाताने व्यवस्थित, आणि मधला आकार एकदम थोडंच खेचला तर तो बरोबर ॲडजस्ट होतो आणि व्यवस्थित येतो. आकारानुसार या ठिकाणी आपल्याला शिलाई घ्यायची. खाली थोडी जास्त शिलाई तुम्ही घेऊ शकता, म्हणजे टक्स चांगला फुगला जातो. पाऊण इंचाचा किंवा 1 इंच जरी खाली तुम्ही पकडलं तरी चालेल. आकार सुंदर असा आलेला आहे.
आता जो खालचा आकार तिरपा होतो तर आपल्याला व्यवस्थित कट करायचा असतो, त्याच्यासाठी आपण पुढे 1 इंच जास्त घेतो डबलची शिलाई. सरळमध्ये कट करायचा आहे. मोंडाचा आकार थोडासा वरती जातो बघा, तोही एकसारखा कट केलाय. आता जी 4 इंचाची पट्टी घेतली ती क्रॉसची डबलची ती घ्यायची. बघा डबलची आहे, जिथे पॉइंट आहे टक्सचा तिथे आपण चून घेतली. साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई घ्यायची. थोडीशी तिरकी कातर या ठिकाणी आपण देणार आहे. त्यानंतर त्यावरती द्यायची आहे दाबटीप. तर दाबटीप अशासाठी की फिनिशिंग छान येते आणि कपडा बाहेर दिसत नाही, त्यामुळे त्यावरती आपण पुन्हा वरच्या साईडला शिलाई घेणार आहोत. इथे क्रॉस पट्टी म्हणतो, पण ही पट्टी आपण सरळच काढतो आणि चून घेतल्यामुळे पुढे जो कपडा आहे तो गोळा होत नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतो, म्हणून तिथे आपल्याला चून घ्यायची असते. दुसरी साईड पण सेम त्याच पद्धतीने. बघा जिथे पॉइंट आहे टक्सचा तिथे चून घेतली. पुन्हा समोर कपडा, त्यावरती दाबटी. वरच्या साईडला पण शिलाई. एकसारखा कपडा पुन्हा बघायचा आहे, कट करून व्यवस्थित. आता ही काचपट्टी बटन पट्टी तर 3ची काढली होती, डबलची केली, खाली दुमडलंय. उजवी साईड म्हणजे आतली बाजू, आतल्या बाजूने घेतली, थोडंसं खालच्या साईडने दुमडलंय आणि अर्धा इंचाची शिलाई. उजवी साईड आली की लगेच लक्षात घ्यायचे, आतली साईड पकडायची. पुन्हा बाहेरून घेतले आणि शिलाईवर घेतलेली आहे ती जी पट्टी आहे ती शिलाईवर ठेवायची. पुढे किंवा मागे नाही, फक्त शिलाईवरच आली पाहिजे. तर व्हीचे आकार या ठिकाणी 6 किंवा 5 तुम्ही देऊ शकता. तर व्हीचे आकार देऊन घेतलेले आहे हुकसाठी. पुन्हा गोलाकार थोडासा. आता जी डावी साईड आहे ती सुईच्या साईडने असते पट्टी, डावी साईड थोडंसं दुमडायचं. 3चीच पट्टी आहे, डबलची घेतली, अर्ध्या इंचाची शिलाई. त्यानंतर थोडंसं कपडा कट आणि तिरकी कातर. समोर कपडा घ्यायचा पट्टीचा, त्यावरती द्यायची आहे दाबटी आणि आतल्या साईडने दुमडून साधारणतः 1 इंचाचं अंतर ठेवून ही शिलाई. तर ही असते काचपट्टी म्हणजे हुक लावण्याची पट्टी आणि व्हीची म्हणजे समोरची पट्टी. दोन्ही एकावर एक ठेवून घ्यायचं आहे. गळा मागे पुढे होत असेल तर तो पुन्हा थोडासा आपल्याला गोलाकार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता पायपिंग करायची आहे, तर पायपिंगला आपण साधारणतः तिरकी पट्टी घेतली होती 1 इंचाची, ती या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्यापूर्वी गळा आपल्याला पुन्हा चेक करायचा असतो, एकसारखा करून घ्यायचा आहे, आकार पण खोल करून घ्यायचा आहे व्यवस्थित. जशाच्या तसा नाही जोडायचा, मग प्रॉब्लेम येतो. तिरपी पट्टी होती थोडीशी आपण दुमडलेली आहे आणि त्यावरती दिलेली आहे शिलाई. दोन्ही सेम त्याच पद्धतीने आपल्याला करायची आहे. काचपट्टीकडून थोडंसं दुमडले म्हणजे खालची बाजू येईल. थोडीशी चून या ठिकाणी मी घेत आहे बघा. 2 चून झाल्या आता, म्हणजे आकार गोल येतो आणि छान पण दिसतो. तिरपी कातर प्रत्येक ठिकाणी तुम्ही तिरपी कातर जर दिली तर फिनिशिंग छान येते दुमडताना आतमध्ये. थोडासा कपडा कट करायचा. समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप. पुन्हा आतल्या साईडनी जी पट्टी आहे ती घेतली, व्यवस्थित गोल आकार करून घेतले आणि त्यावरती दिली आहे शिलाई. गळा पण बघू शकता, पायपिंग पण बघू शकता. जर चून दिली तर तिथे गळा एकदम गोल येतो आणि फक्त तशीच जर जोडली तर मग गळा आपला थोडासा तिरपा होतो. म्हणून या ठिकाणी मी चून देते आणि फिनिशिंग पण छान दिसते. थोडासा कपडा कट करायचा तिरकी कातर दिल्यानंतर. पुन्हा समोर पट्टीला दाबटीप द्यायची. आतल्या साईडने घ्यायचे आणि त्यावरती करायची आहे शिलाई. तर पुढील पार्ट अति सोप्या पद्धतीमध्ये जर तयार आपला झालेला आहे. दोन्ही बाजू एकावर एक ठेवून बघूया बरोबर आहे की बरोबर आहे. पार्ट साईडला ठेवून घेऊया. आता इथे मागचा भाग घेऊया. मागचा भाग घेतलेला आहे सुईचा आणि त्यावरती ठेवलेला आहे अस्तरचा भाग. साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. खूप कमी पण नको आणि खूप जास्तही नको.
अस्तर अर्धा इंचाची पुष्कळ होते. व्यवस्थित खालचा कपडा चेक करायचा आहे आणि जसा गोल आकार आहे सेम तसाच या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे. तिरकी कातर प्रत्येक ठिकाणी आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे, कारण जेव्हा गळ्याची फिनिशिंग आपण दुमडतो म्हणजे गळा दुमडतो तेव्हा ती छान येते. थोडासा कपडा कट करायचा आहे. आता जे अस्तर आहे ते समोर घ्यायचे आणि त्यावरती द्यायचे आहे आपल्याला दाबटीप. तर ही दाबटीप अशासाठी की इथे आपण पायपिंग, गोट, कॅनव्हास पेपर लावण्याची गरज येत नाही. फिनिशिंग पण छान येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा गळा खूप सुंदर दिसतो. रोज वापरण्यासाठी म्हणून गोल गळा या ठिकाणी मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनचा पण असाच करू शकता. आतल्या साईडला अस्तर घ्यायचंय. गळा बघू शकता किती छान आलेला आहे. आकार पण गोल एकदम मस्त. त्यावरती द्यायची आपल्याला शिलाई. मुंड्याला पण शिलाई करून घ्यायची. म्हणजे जेवढं अस्तर आहे तेवढीच आपल्याला ठिकाणी शिलाई करायची. कधी कधी ब्लाउज पीसचा कपडा जास्त होतो तर तो व्यवस्थित कट करायचा आहे. सिल्क आहे पण अगदी सोप्या पद्धतीमध्ये होतो. फक्त व्यवस्थित चेक करत चालायचं, कुठेही गोळा होऊन द्यायचा नाही. एकदम सुळसुळा आणि सिल्क होता तरी पण फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती छान आलेली आहे. एकावर एक ठेवलाय व्यवस्थित एकसारखा अस्तरनुसार या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. आता कमरेचे टक्स शोल्डरच्या मधोमध साधारणतः 3 इंचाचा टक्स या ठिकाणी मी घेतलेला आहे. गळा खोल असेल तर 3चा घ्यायचा आहे. गळा थोडंसं वरती असेल तर 3.5चा घ्यायचा आहे. टक्स झालेले आहे. 2 इंचाची कमरपट्टी या ठिकाणी घेतली होती. थोडीशी वरती बंदायची. साधारणतः अर्धा इंचाची खाली शिलाई. त्यानंतर समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप. तर दाबटीप देताना खालचा कपडा त्या पट्टी सोबतच पाहिजे म्हणजे पुढच्या साईडला. आतून 5 नंबरची शिलाई म्हणजे इथे आपण हात शिलाई केल्यानंतर ही पट्टी जी शिलाई आहे ती काढू शकू. मागचा भाग पण तयार आहे. इथे गोल्डन कलरची मी लेस लावत आहे. तुम्हाला जर नसेल लावायचं सिंपल असंच ठेवायचं असेल तरी ठेवू शकता. डबल शिलाई कारण लेसची पट्टी थोडीशी मोठी आहे म्हणून. आता बघा समोर काय केलंय, खाली सुईचा भाग ठेवलाय आणि त्याच्यावरती ठेवलाय उलटा भाग पुढील बाजूचा. मधोमध सेंटर करायचे आणि बरोबर त्या सेंटरच्या मधोमध ती पट्टी आपल्याला ठेवून घ्यायची म्हणजे पुढील बाजू. खालचा भाग एकसारखा करायचा आणि मग वरती शिलाई घ्यायची साधारणतः अर्ध्या इंचाची. खूप कमी पण नको आणि खूप जास्त पण नको. व्यवस्थित चेक करायचे. थोडासा कपडा मागचा जास्त होतो तर तो कट करायचा आहे. मुंड्याचा आकारही एकसारखा करून घ्यायचा. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडनी बरोबर वरती ठेवले आणि मग शिलाई करायची या ठिकाणी. मुंड्याचा आकार पुन्हा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. मागचा भाग थोडासा जास्त होतो तर तो पण कट करायचा आहे. मागचा आणि पुढील भाग आपला तयार आहे. आता बाही आपल्याला बघायची आहे. मागचा भाग थोडासा आपला जास्तच होतो तर आपल्याला पुढील भागानुसार कट करून घ्यायचा आहे. आता बघा बाही आपल्याला घ्यायची आहे तर खाली सुईचा कपडा ठेवायचा आणि त्यावरती अस्तरचा कपडा
साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई. व्यवस्थित खालचा कपडा चेक करायचा आहे. इथे पण ते ठीक आता समोर कपडा करून त्यावरती टाकते. आतल्या साईडने असाचा कपडा घेऊन पुन्हा त्यावरती खाली शिलाई करून घ्यायची. त्यानंतर वरती पण शिलाई. दोन्ही बाया पण सेम याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायच्या आहे. आता जो काट आपण काढून ठेवला होता तो या ठिकाणी लावायचा आहे. त्यापूर्वी थोडासा कपडा जास्त असेल तर तो कट करायचा आहे. काट पण बघूया, एकसारखा दोन्ही पण कट केलाय. आता मधोमध तो ठेवून घेऊया. खाली थोडासा दुमडायचा आहे. एका साईडने थोडासा दुमडलाय आणि शिलाई करायची. दुसरी साईडला पण दुमडायचं आहे. काट लावून झालेला आहे. बाही आपली तयार आहे. दुसरी बाजू बघा, आता खोल बाजू समोर ठेवली आणि दुसरी बाजू त्याच्या क्रॉस ठेवली, म्हणजे दोन्ही बाह्या आपल्या वेगवेगळ्या येतील. अशा पद्धतीने खोल बाजू जिकडून आपली तयार आहे त्याची विरुद्ध बाजू आपल्याला दुसऱ्या बाहीची घ्यायची असते, म्हणजे बाही एक आपली एकसारखी बनत नाही. जर तुम्ही दोन्हीही बाजू खोल समोर घेतल्या तर बाही एकच साईडची बनली जाते. त्याच्यासाठी पुन्हा तिरकी कातर. त्यानंतर दाखवते 40 साईजचा डेली यूजचा हा ब्लाऊज होता. नक्की ट्राय करून बघा. कोणत्याही साडीवर तुम्ही माप घेऊ शकता. सोप्या पद्धतीमध्ये आहे, एकदम परफेक्ट बसणार आहे. वरच्या साईडला पण शिलाई करून घेतली. एकावर एक ठेवून बघूया व्यवस्थित आहे का बाही. बरोबर आहे, कारण बाही पण एकावर एक ठेवून बघून चेक करायची आहे, म्हणजे जोडताना कोणताही प्रॉब्लेम येत नाही. एकसारखीच बाही या ठिकाणी आपली आली पाहिजे. दोन्ही पण एकसारख्याच आल्या पाहिजे. जो काट आहे तो लावून घ्यायचा आहे. आता मधोमध काट ठेवून घ्यायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची. दोन्ही पण बाह्या आपल्या तयार आहे. दोन्ही पण बाह्या एकसारख्याच येतील असं पुन्हा कटिंग करून घ्यायची. आता आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर फुगीर भाग आहे तो मागील असतो आणि जो खोल असतो तो पुढील असतो. पुन्हा चेक करायची बाही. जोडण्यापूर्वी बाही चेक करायची बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. आता बघा, साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई या ठिकाणी आपण द्यायची आहे. खूप जास्त पण नको आणि खूप कमी पण नको, तर अर्ध्या इंचाची पुष्कळ होते. व्यवस्थित या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. पुन्हा चेक करायचे बाजूचा भाग सुईचा, म्हणजे कधी कधी चून येते खालच्या साईडला. एकदम प्लेन करून शिलाई करायची. डबलची शिलाई या ठिकाणी दिली. जी खोल बाजू आहे ती पुढील. आता खालची बाजू सुईची आणि त्यावरती ठेवायची आहे बाहीची उलटी बाजू, म्हणजे तो भाग आपला सुईचा होतो. पुन्हा बघा, खाली भाग आहे सुईचा ब्लाऊजचा आणि त्यावरती ठेवलेला आहे बाहीचा उलटा भाग, म्हणजे कशी होईल ती शिलाई केल्यानंतर सुईचा. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची असते. खालचा भाग पण व्यवस्थित चेक करायचा आहे. कधी कधी कमी जास्त होऊन जातो, तर प्लेन असा करून शिलाई करायची. तर दोन्ही बाह्या या ठिकाणी आपल्या जोडून झालेल्या आहे. आता फिटिंग बघायची आहे आपल्याला. बघा, कमर आहे आपला आता इथे 32 इंचाचा कमर आणि 40 इंचाची छाती. 8 आणि 8 16 आणि वरती घेतलेला आहे 10 इंचाची. या ठिकाणी इथे 10 इंच, वरती 10 इंच आणि खालचा जो भाग आहे 8 8 आणि पाठीमागे 16, म्हणजे 16 आणि 16 किती होईल 32. आणि पुढचे जे पार्ट आहे ते 10 10चे, म्हणजे 10 आणि 10 20 आणि मागचा पण 20, म्हणजे 40ची छाती या ठिकाणी आपली होईल. सुईच्या बाजू, जी सुईची बाजू आहे तिथे आपण आता शिलाई करूया. एकदम कडेलाच घ्यायची. त्यानंतर आता दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने
फिटिंग खूप सोपी आहे. फक्त 3 भागामध्ये आपल्याला करायचं असतं, म्हणजे मागील भाग आणि पुढील 2 भाग कमरेचा, आणि छातीचा तर निम्मा भाग करायचा आहे. पुढच्या बाजूचे 2 भाग 40 आहे तर 10-10 अशा पद्धतीने. आता बघा, खुणावर खूण नाही आली तर मागे पुढे होत असेल तर त्याचा मध्य पकडून घ्यायचा आहे. इथे दंडगेर 6.5चा आहे. 6.5वर खूण केली आणि फिटिंगची जी शिलाई आहे ती दिली. साधारणतः 3 ते 4 शिलाई या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायच्या आहे. दोन्ही बाजू पण सेम त्याच पद्धतीने. कधी कधी खुणा मागे पुढे होतात कमरेच्या, तर त्याचं मध्य घ्यायचं आहे आणि मग शिलाई घ्यायची. कधी नाही होत, कधी कधी बरोबर येते, कधी कधीच प्रॉब्लेम येतो. तर मग झालं तर तसं तुम्ही करू शकता. पुन्हा दंडगेर 6.5 इंचाचा. अशा पद्धतीने सोपी फिटिंग आपली झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. डेली यूजसाठी सिल्क साडीचा 40 साईजचा ब्लाऊजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल थँक्यू सो मच. अशाच माझ्या टॉप शिलाई क्लासच्या नवनवीन आणि सोपे व्हिडिओ बघत चला. ब्लाऊजची फिनिशिंग पण बघू शकता किती छान आलेली आहे. सिल्क कपडा होता तरी पण खूप सुंदर असा झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ